ओम साईराम. माझ्या साई भक्तांनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. जे तुमच्या हातानं घडतं ते घडायला द्यावं. तसंच मी तुम्हाला सांगते. एक बाई आणि एक तिचा नवरा दोघं मिळून आमच्याकडे आले होते. भविष्यासाठी आले आणि ते म्हणायला लागले, काय ठाऊक आहे, आपल्याला 2 मुली आहेत आणि आतासुद्धा डॉक्टरने सांगितलं मुलीच होणार, तेव्हा आपण ते काढून टाकणार. असं आम्ही ठरवलं. काय करावं म्हणून विचारलं. ते काय भविष्यावरनं काय ते सांगितलं त्याने सांगितलं काढू नका, असून जन्माला घाला. बरं म्हणाले ते. तेवढ्यात मी आले आणि म्हटलं तुमच्या हातून पाप घडू नका. जे जन्माला आले त्याला जन्म द्या, मुलगा मुलगा करत बसू नको. त्याने हा म्हटलं गेले आणि त्याने काढून टाकलं. आणि त्या बायकोला त्याचा खूप त्रास व्हायला लागला आणि थोड्या दिवसांनी आले आणि सांगायला लागले. आम्ही म्हटलं सांगितलं होतं तुम्हाला की काढू नको म्हणून. आमची चुकी झाली, क्षमा मागतो, हे करतो. म्हटलं क्षमा देवाकडे मागा, आमच्याकडे मागून तुमचं काय बरं होणार नाही. मग त्यांच्याने बाबाकडे क्षमा मागितली आणि काहीतरी उपासना सांगितलं. ते आता माझ्या डोक्यात नाही उपासना. ती करायला लागली, मनपूर्वक केली आणि 2 वर्षाने त्याला मुलगा झाला. खूप आनंदित झाले आणि 23 जूनला आले आणि साईबाबा पुढे ठेवलं, पेढे ठेवले आणि काय काय वस्तू ठेवले, समई ठेवले, असं ठेवलं. तरी पण मला त्याबद्दल काय आनंद वाटला नाही. का त्याने नकळत हत्या केली होती म्हणून एक प्रकारचं दुःखही झालं होतं. आणि मुलगा झाला म्हणून आनंदित झाले होते खरं. पण असं करता करता एक दिवस त्या 2 मुली होत्या पहिल्या, त्यासुद्धा हे झाल्या का ते ॲक्सिडेंट होऊन मरण पावल्या. आणि एक तो मुलगा राहिला. त्याच्यासाठी एवढं घाबरून ते हे गेल्या की आपण काहीतरी पाप केलं. डोक्यात त्यांच्या तेच होतं. म्हटलं पाप केलं, पुण्य केलं, तुमच्या आदल्या जन्माचं काय होतं ते पाप घडलं तुमच्या हातून. आता तुम्ही शांती मिळवा आणि त्या मुलावर लक्ष द्या. असं करता करता तो मोठा झाला मुलगा आमच्या दृष्टीसमोरच. आणि मोठा झाला आणि मित्राच्या संगतीत दारू बिरू प्यायला लागला आणि खूप त्रास देत होता. रडून रडून आम्हाला सांगत होती असं झालं तसं झालं. पण आम्ही त्याला काय करणार, आम्ही काय करू शकत नाही ना. तुमच्या हातून जे पाप घडलं तेच फेडावं लागतंच ना. मग तो मुलगा सुधरे ना. हळूहळू ते काय उपासना केले त्यामुळे थोडा घरात राहायला लागला. मित्राबरोबर जात नव्हता, पण विशेष कोणाबरोबर बोलत नव्हता. नंतर त्या मुलाचं काय झालं आणि त्यांचं काय आलं आम्हाला समजलेलं नाही. जय साईराम. म्हणून तुमच्या हातून काय चुकी काय झाली. आता कोणाला मूल व्हायचं आहे, ते जर मुलगी असेल हे असेल तर तुम्ही काढायला जाऊ नको. आहे त्याला जन्माला घाला आणि त्यांना समाधाने
लहानाची मोठी करा. एवढंच माझं सांगणं तुम्हाला. पापाचे धनी तुम्ही होऊ नका. साईराम.